ते फायनली कसारा स्टेशनला पोचलो आहे आणि ब्लॉग इथून स्टार्ट नव्हता करायचा. ब्लॉग स्टार्ट करायचं ठरवलं की मुरुडवरनं स्टार्ट करेन आणि नाहीतर ट्रेनमध्ये स्टार्ट करायला ठरवलं. पण ट्रेनमध्ये घुसल्यावर काय हालत होती ती बघा. ही हालत होती ट्रेनमध्ये. मग आता पोचलो आहे. आज निघालो ह्याच्यासाठी कळसुबाई शिखरावर नाईट ट्रेक करतो आणि ज्या ग्रुपबरोबर आम्ही चाललो आहे तो ग्रुप आहे वॉवफेरर्स. बघूया कशी जाते आजची ट्रिप आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्स हा कसा होतो. वाटत नाही जास्त काही रेकॉर्ड करू शकेन, सगळं काळोखाचाच पार्ट असेल, तरी बघूया काय होतं. ज्या ग्रुपबरोबर आम्ही चाललो त्या ग्रुपचे आता जास्त पोचलो वॉवफेअर ग्रुप्स हे सगळे एकत्र झाले. सगळे वॉवफेअर ग्रुपचा आहे आणि ह्यांच्याचबरोबर आपण ट्रेक करणार कमी कमी 24 जण आहेत आणि बघूया ओव्हरऑल एक्सपिरियन्स हा कसा होता. आणि फर्स्ट टाईम नाईट ट्रेक करतो तर सध्या प्रेझेंटही झालं, त्यानंतर बघू पुढे काय होतं. फायनली कसावर निघालो आहे आणि इथून जातो इकडच्या बेस विलेज जो आहे बारी आणि मग तिकडनं जायचं ऑलमोस्ट 1.5 तासाचा जो प्रवास आहे आणि कोणते लोकल गाईड आपल्याबरोबर असेल तिथे जाईपर्यंत. आता काळोख झाला, आता काही दिसत नसेल. आम्ही 1:15ला पोचलेलो आपल्या बेस विलेजकडे जो बारी होता आणि बेस विलेजवरनं जिथे वरती आलो आहे. पोहे आणि चहा याचा बेत पूर्ण केला आहे आणि पुढच्या ट्रेकला आता स्टार्ट करूया. आणि पुढे वाटत नाही मी अजून रेकॉर्ड करू शकेन कारण की पूर्ण काळोखाचा पार्ट आहे. तर मग जसा उजेड होईल तसा आपण पुढच्या ह्याच्यामध्ये भेटू. चला बाय बाय. 4:57 झाले. 1:15च्या आसपास आपण बारीमध्ये होतो. त्यानंतर जवळपास थोडा वेळ चाय नाश्ता ब्रेक झाला अर्धा तासाच्या ट्रेकनंतर आणि मग 2:30ला परत ट्रेक सुरू केला आणि आता एक्झॅक्ट 4:57ला पोचलो वरती आणि जी जबरदस्त थंडी आहे इथे आणि अजून तरी काही दिसत नाही आहे. जसं उजेड येईल तसं तुम्हाला क्लिअर व्ह्यू दिसेल. पण 4:57पर्यंत हा ट्रेक झाला कंप्लीट आमचा. वाजलेत अराऊंड आणि आत्ता कुठे इथे थोडा उजेड आला आहे आणि शपथ समोर जो व्ह्यू आहे खूप जबरदस्त आहे. ज्यासाठी इथपर्यंत आलेलो तो व्ह्यू एन्जॉय करा तुम्ही पण. खरंच खूप जबरदस्त फिलिंग आहे. म्हणजे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखरावर पोचून सनराईज एन्जॉय करायचा आणि तो सनराईज बघायला पण एवढा जबरदस्त वाटतोय ना की ढग आहेत आणि ढगांच्या वेगळ्या लेअर्स झाल्या आहेत त्यामधून तो आणखी सुंदर वाटतोय. समोर टाईमलॅप्स लावला आपण. टाईमलॅप्सचा रिझल्ट पण दिसेल तुम्हाला लवकर त्याच्यावरच. कसा वाटतोय आणि फ्रीज झालोय मी. फ्रीज. हां थंडीविषयी बोललो ना. थंडी तर खूप खूप बेकार थंडी असते इथे. दादा कसा वाटतं व्ह्यू तुला? इकडचा व्ह्यू बघून प्रसन्नता एवढी आहे
म्हणजे असा व्ह्यू बघणे मुश्किलनी आपल्याला बघायला भेटणं मुश्किल आहे. पण ह्या इकडचा व्ह्यू बघून एवढा खुश झालो आम्ही, आमच्या मनातली इच्छा पूर्ण झाली कळसुबाई शिखर चढून. लिटरली जे चढून आलो ना एवढं रात्रभरात ते पूर्ण वर्थ वाटते आता. कळसुबाई शिखरावरील एक दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सनराईज एन्जॉय करून झाला आणि जाऊया आता कळसुबाई मंदिरामध्ये. परतीचा प्रवास सुरू. सर्वात मोठं चॅलेंजिंग होते का आणि टास्क आता सुरू होते. उतरण्याचा चढणार एवढं इथे तेवढं उतरायला वाट लागेल. आणि हेडमाउंटमधनं तुम्ही व्ह्यू बघा कसा वाटतं. वरनं उतरताना आम्हाला बरेच असे तरुण मंडळी दिसले जे की आम्हाला विचारत होते वरती अजून किती वेळ लागणार आहे जायला, जे आताच थकलेले होते. आणि आता समोर ह्या व्यक्तींना बघून त्यांनी काहीतरी शिकलं पाहिजे, नक्कीच काहीतरी शिकलं पाहिजे. वयाच्या एवढ्या वयात एक गडगडचा अरे मालकरी येणार इथे 17-18 झाले आमचे आषाढी कार्तिक अरे वा मस्त जातो मस्त. प्रॅक्टिस आहे. सिद्ध असेल तर काही करता येतं, वयाची काही मर्यादा नसते. आपण का नाही करू शकत सहज. कुठे गेले ते एवढं करू शकलो ते वाटत पण इथे बघून आता वाटत नाही आम्ही एवढं करू शकू, पण करून आलो एवढं. नाही कम्प्लीट. किती वाजले?
वाजले 9:24. 9:24 आलो पण खाली. फायनली अशा तऱ्हेने आम्ही कलसुबाई पर्वतावर चढून एक चांगल्या प्रकारे ट्रिप सक्सेसफुल झाली आमची आणि येताना प्रवास अगदी सोपा होता, अगदी आरामात आलो. एकदम व्यवस्थित झाला. Round of applause for completing the trek like pretty early compared to like whenever I have come here. ये मेरे को लगता है सबसे जल्दी सब लोग साथ में आ गए. सब लोग अच्छे good trek है. ठीक है, so and to felicitate each one of you, we are giving out certificates. अकरा 40 इथून निघालो आणि 1:30ची ट्रेन आहे कासारावरून. ती ट्रेन काही करून पकडायची आहे आणि जस्ट जेवण निघालं. जेवण एकदम जबरदस्त होतं आणि प्रॉपर गावरान पद्धतीचं जेवण होतं. पिठलं, चपाती, कांदा आणि लिंबू वगैरे टाईपचं. ठेचा याला खूप चांगलं वाटलं आम्हाला. खूप चांगलं जेवण होतं. खूप सही होतं जेवणाची तर खूप मजा आली. हां, स्पेशल थँक्स टू अक्षय यांनी हे सगळं अरेंज केलेलं. मला मराठी बरोबर येत नाही, मी हिंदीमध्ये सांगणार. हिंदी नाही, इंग्लिशमध्ये सांगणार. आय हॅव अ ट्रॅव्हल बॅकपॅकिंग स्टार्टअप नेम्ड Wowfarers. यू कॅन फॉलो माय पेज ऑन Instagram. WOWFARERS is the spelling. Thank you for coming. That's our pleasure. पण खरंच खूप ऑसम ट्रिप झाली. तो Wowfarers अजूनही बरेच इव्हेंट असतात त्यांच्या थ्रू. अक्षय अजून बरेच इव्हेंट्स अरेंज करतो. त्याची इन्स्टा ID किंवा मला वेबसाईटची लिंक मिळाली. वेबसाईटची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. प्लीज चेक करा चॅनल त्याचा. आणि तुम्हाला कुठं पर्सनल एक्सपिरियन्स Wowfarers वॉज द बेस्ट. येस, कारण नाईट ट्रेक आपण जर स्वतः जरी ठरवली तरी आपण नाही करू शकणार ती, जोपर्यंत आपल्याकडे प्रॉपर एक्सपिरियन्स नाही आहे किंवा त्याविषयी काही माहीत नाही आहे. सो पण ज्यांनी केली नाही त्यांनी नक्की कळसुबाई आणि त्या लोकांनी एंडला ह्याची बॅकग्राऊंड स्टोरी पण सांगितली की कळसुबाईचं ॲक्च्युअली ओरिजिनल स्टोरी काय वगैरे. म्हणजे अगदी जी ते थोडं इंटरेस्टिंग होतं. हां, अगदी जे याच्यामागचा जो इतिहास होता त्याविषयी सगळं क्लिअर त्यांनी सांगितलं. जाण्यापूर्वी इकडचे जे लोकल्स आहेत यांच्याकडेच आपण जेवायला होतो. त्यांनी नक्कीच ही ट्रेक मिस नाही करू ज्यांनी कोणी नाही केली आहे. हा एक जबरदस्त एक्सपिरियन्स आहे आणि लाईफ टाईम एक्सपिरियन्स आहे जो आम्ही आता आमच्यावर घेऊन चाललो आहे ती मेमरीज म्हणून. आम्ही लिटरली हा प्लॅन मिस करणार होतो. हां, हा प्लॅन मिस करणार होतो पण लकीली नाही केला आम्ही. पोचलो कसारा स्टेशनला. आता ट्रेन मिळते का बघायची ना ती. 1:41 1:31. अच्छा, हां. मग पोचलो बिल्डिंगमध्ये सगळेच आम्ही, दादा, मी, अनिश इथून. आणि आजचा ब्लॉग हा खूप जबरदस्त झाला. तिथे जे आम्ही फिरलो भटकलो ते खूप जबरदस्त. आणि ज्या ग्रुपबरोबर आम्ही गेलो Wowfarers त्यांची सर्विस जबरदस्त होती. आम्ही स्टार्टिंगला जवळ 850 रुपये भरलेल्या ट्रेकसाठी आणि त्या व्यतिरिक्त आम्ही अख्ख्या प्रवासात एकही रुपया कुठे खर्च केला नाही. जी काही ट्रेनची तिकीट होती तेवढीच. आणि सर्विस तर खूप जबरदस्त होती आणि ट्रेकही खूप जबरदस्त. ज्यांनी कोणाला आवड आहे ट्रेकिंगची आणि याची, मी नक्कीच सांगेन की Wowfarersला कॉन्टॅक्ट करा आणि तिकडे तुम्ही बघा ती ट्रिप आणि हा एक अनुभव घ्या. हा अनुभव अगदी लाईफ टाईम अनुभव आहे. आणि आता झालं आहे फक्त ट्रेनच्या प्रवासाचा थोडा थकवा आहे. तर मग ही व्हिडिओ इथेच संपवतो आणि पुन्हा काही नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी येईनच. तर मग या व्हिडिओला आवडली असेल नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय. यो.
कोई दिखाई नहीं तेरा रिकॉर्ड मत